नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चॅलेंज फॉर चेंज 90 डे एव्हरी डे प्रॅक्टिस 15 मिनिट वीक थर्ड डे 15. आज आपण -5च्या फॉर्म्युल्याच्या खूप साऱ्या प्रॅक्टिस करणार आहोत. त्याआधी आपण +5 आणि डायरेक्ट लेवलचे कॅल्क्युलेशन शिकलो होतो. त्याचे काही कॅल्क्युलेशन आपण करूया. तुम्ही टूलवर किंवा फिंगर्सवर करू शकता. मी तुम्हाला टूलवर शो करतो. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन ऑन द टूल या फिंगर्स. 21 प्लस 52 minus 61 plus 81 plus 80 and 1 minus 33 plus 9 and answer is, check your answer is 69. वाव, येत आहे सर्वांना. सेट द झिरो. थोडं क्विकली, थोडा आता डायरेक्ट लेवलचे क्विकली सम आले पाहिजे सर्वांना. 68 हे बघा, 68 minus 11 plus 42 minus 36 minus 30 and minus 6. मी कसं करतोय लक्ष द्या. ओके, minus 11 plus 45 plus 40 आणि 5. आधी 40 बोलो म्हणून 40 आणि 5. आन्सर इज द 97. येस, येत आहे तुम्हाला. ज्यांनी फिंगर्स वर केलं असेल त्यांचं 90 आणि 7 हा 10 चा रॉड आहे. 90 आणि 7 असं दिसत असेल. वंडरफुल. सेट द झिरो. ओके, फास्ट. ओके, 33 करा सर्वजण. 33 minus 22 plus 25 plus 52 minus 58 minus 50 आणि हा 8 plus 62 हा 60 आणि 2 and answer is the 92. वाव, हे येत आहे आणि हे खूप सारं क्विकली आपण करतोय. याच्या आपण टेस्ट 1 आणि टेस्ट 2 पण आपल्या ग्रुपमध्ये पाठवल्यात. त्या आपण 10 मिनिटाच्या आतमध्ये सॉल्व्ह होतील अशा पद्धतीने आपण कॅल्क्युलेशन करायचेत आणि खूप सारं एन्जॉय करायचंय. आपण आता +5चा फॉर्म्युला सर्वजण बोलायचं माझ्याबरोबर. +5च्या फॉर्म्युल्यासाठी आपण बोललो होतो की 5 पेक्षा स्मॉल डिजिट. ओके, सो बोला सर्वजण. 4 3 2 1 आणि 5 चे फॉर्मेशन. 4 चा फ्रेंड 1. क्लिअर आहे. 4 चा फ्रेंड 1, 1 चा फ्रेंड 4, 3 चा फ्रेंड 2, 2 चा फ्रेंड 3. त्याच पद्धतीने 50. या 50 पेक्षा स्मॉल डिजिट. बोला सर्वजण. 10 20 30 आणि 40 म्हणून 50 चे फॉर्मेशन. 40 चा फ्रेंड 10, 10 चा फ्रेंड 40, 30 चा फ्रेंड 20, 20 चा फ्रेंड 30. पण यात आपण अजून एक स्टोरी शिकलो होतो. जर मला +4 करायचा आहे तर फ्रेंड हा ऑलवेज अपोजिट असतो. फ्रेंड हा ऑलवेज अपोजिट असतो. मित्रांनो, याच्यात आपण एक स्टोरी शिकलो होतो. जर फ्रेंड मला +4 करायचा आहे तर त्याचा फ्रेंड ऑलवेज रिव्हर्स असतो, म्हणजे -1 असतो. ओके, +3 करायचा आहे तर त्याचा फ्रेंड असतो -2 असतो. क्लिअर आहे. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 2-3 सम करूया आणि मग आपण मायनस फॉर्म्युला बघूया. ओके, रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, 23 अगेन प्लस 23. 20 डायरेक्ट अवेलेबल आणि 3 इज नॉट अवेलेबल म्हणून 3 चा फ्रेंड -2 प्लस 5. ओके, प्लस 51. 51 डायरेक्ट अवेलेबल. -77 -70 अँड -7 प्लस 44. 40 अवेलेबल नाहीये म्हणून 40 चा फ्रेंड -10 प्लस 50 अँड 4 डायरेक्ट अवेलेबल. ओके, वंडरफुल. प्लस 11 हा बघा, 10 डायरेक्ट आणि 1 इज नॉट देअर म्हणून 1 चा फ्रेंड -4 प्लस 5 अँड आन्सर इज 75. वाव, गुड. येतंय. +5 चा फॉर्म्युला पण सर्वांना समजलाय आणि येतंय. आता थोडंसं पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. आपण आधीच्या क्लासमध्ये आपण असं बघितलं होतं. जर आपल्याला, प्लीज इकडे लक्ष द्या, +4 करायचं असेल तर त्याचा फ्रेंड -1 होता. क्लिअर आहे. +3 करायचं असेल तर त्याचा फ्रेंड -2 होता आणि +2 करायचा असेल तर -3 होता आणि +1 करायचा असेल तर -4 होता. आपण ही ऍक्शन करत होतो तर हा फ्रेंड होता. आता मला ही ऍक्शन करायची आहे. -1 करायचा आहे, -2 करायचा आहे, -3 करायचा आहे आणि -4 करायचा आहे. तर आपल्याला हेल्प कोण करणार आहे? प्लीज इकडे लक्ष द्या. -5 हेल्प करणार आहे आपल्याला. -5 हेल्प करेल. मग आपला फॉर्म्युला असा तयार होईल.
-1 इज इक्वल टू, कारण याचा जर फ्रेंड हा आहे तर -1 चा फ्रेंड +4 आहे. +4 अँड -5 प्लस -1 इज इक्वल टू +4 -5. सेम हा 2 चा पण फॉर्म्युला बघूया. -2 इज इक्वल टू +3 -5. -3 चा फॉर्म्युला बघूया. -3 इज इक्वल टू +2 -5 अँड -4 इज इक्वल टू +1 -5. अशा पद्धतीने -1 -2 -3 -4 चे फॉर्म्युले आपण बघितले. 50 चे पण असेच तयार होतील. इकडे लक्ष द्या. जर मला -50 हेल्प करतोय तर -10 चा फॉर्म्युला बोलू शकता तुम्ही. -10 चा फॉर्म्युला काय तयार होईल हे बघा. -10 -20 -30 आणि -40. ओके, बघूया प्लीज, इकडे लक्ष द्या. ओके, -4 चा फ्रेंड कोण आहे +40 आणि हेल्प कोण करणार आहे -50. -20 चा फॉर्म्युला +30 -50 अँड -30 चा फ्रेंड +20 -50 अँड -40 चा फ्रेंड +10 -50. सो हे आपण ऍक्च्युअल आता कॅल्क्युलेशन मध्ये यूज करू. काही काळजी करू नका. थोडस रिदमिक एक आठवडा, या आठवड्यात आपण हे दोन्ही टोटल 8 फॉर्म्युलेज, 4 फॉर्म्युलेज आणि 4 फॉर्म्युले या आठवड्यात कंप्लीट करूया. मग आपल्याला नेक्स्ट रॉडवर पण जाता येईल आणि तुम्ही खूप सारं कॅल्क्युलेशन बरोबर एन्जॉय करतायत. फक्त रिक्वेस्ट असेल की रोजचा 15 मिनिट प्रॅक्टिसचा क्लास मिस करू नका. प्रामाणिकपणे 15 मिनिट प्रॅक्टिस करा, ही मात्र अपेक्षा असेल. ओके, सो इकडे लक्ष द्या. आता सर्वजण इकडे लक्ष द्या. हा माझा युनिट रॉड आहे. 4 +5 -6 हे बघा डायरेक्ट अवेलेबल. -6 डायरेक्ट अवेलेबल होतं. +5 डायरेक्ट अवेलेबल. -4. आता विद्यार्थी मित्रांनो इथं 4 अवेलेबल नाहीये. मग जेव्हा मी -4 करतो तेव्हाच माझा फॉर्म्युला आहे -4 इज नॉट अवेलेबल बट -4 चा फ्रेंड आहे +1 -5. क्लिअर आहे. कोणी हेल्प केली आपल्याला -5 ने हेल्प केली. सेट द 0. 5 -2. आता इथं -2 आहे का आपल्याकडे नाहीये. मग -2 चा फ्रेंड कोण +3 -5. रिकॉल करायचंय. रिकॉल सेन्स आपल्याला डेव्हलप करायचा आहे. +1 हे बघा डायरेक्ट अवेलेबल. -3 हे बघा डायरेक्ट अवेलेबल. +2 डायरेक्ट अवेलेबल. अगेन +2. 2 इज हिअर नो. आता +2 बोललो आपण म्हणून +2 चा फॉर्म्युला -3 +5. -1. आता -1 इकडे अवेलेबल नाहीये पण -1 आपण 5 मधून करू शकतो. याला इन हाऊस कॅल्क्युलेशन म्हणतात. मग -1 चा फॉर्म्युला +4 -5. आन्सर इज द 4. ओके, आपण आता टूल वर बघूया. दोघं ऑर्डर बघूया. ओके, 32 +50. क्लिअर इथपर्यंत डायरेक्ट आलो आपण. -42. आता इथं -42 होऊ शकतात का नाही होऊ शकत -40. मग -40 चा फ्रेंड +10 -50 आणि 2 डायरेक्ट अवेलेबल. आन्सर इज द 40. ओके ओके, नेक्स्ट 66 हे बघा. 66 -22. इकडे पण 20 होऊ शकत नाही, इकडे पण 20 होऊ शकत नाही. पण या 55 मधून -22 होऊ शकतात. म्हणून 20 चा फ्रेंड 30 +30 -50 आणि 3 चा फ्रेंड 2. 20 चा फ्रेंड 3 +3 -5. आन्सर इथं 44. आपण ऍक्च्युली आता टूल वर बघूया. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. ओके, प्लीज इकडे लक्ष द्या. 24 +5 -13 हे बघा. -13 डायरेक्ट अवेलेबल. अगेन -13. -13 मीन्स 10 डायरेक्ट केला आणि 3 साठी इथं 3 अवेलेबल नाहीये पण -3 चा फ्रेंड आहे +2 -5. काही लहान पिलं असतील त्यांनी थोडस रिदमिक. +3 करायचं असेल तर -2, -2 करायचं असेल तर +3. हे मात्र रिकॉल करावं लागेल. आणि जर तुम्ही परफेक्ट केलं तर कॅल्क्युलेशन परफेक्ट होणार आहे. पुन्हा एकदा सेट द 0. ओके,
25 मायनस 23. मायनस 20 डायरेक्ट केलं, पण 3 या 5 मधून करू शकतो आपण, पण -3 फ्रेंड +2 -5. क्लिअर आहे. +44 हे बघा 40 आणि 4 +4 करायचा आहे, म्हणून +4 फ्रेंड -1 +5. -22 -20 डायरेक्ट झाला आणि इकडे 2 नाहीये, पण -2 फ्रेंड +3 -5. सो विद्यार्थी मित्रांनो, हा थोडासा प्रॅक्टिस आणि रिदमचा पार्ट आहे. थोडंसं प्रामाणिकपणे प्रॅक्टिस केली, मी जशा पद्धतीने रिकॉल करायला सांगतोय, कारण फॉर्म्युला रिकॉल करणं फार इम्पॉर्टंट आहे. आणि एकदा जर रिकॉल झालं की मी तुम्हाला सांगितलं होतं, फॉर एक्झाम्पल 4 आता +1 असा आपोआप होतोय. -2 म्हटलं की काही दिवसांनी तुमचा असा आपोआप होईल. +1 असा आपोआप होईल. +2 म्हटलं की हे बघा -3 +5 असा आपोआप होईल. +20 असा आपोआप होईल. +40 म्हटलं की असा आपोआप होईल. -33 म्हटलं की हे दोघं क्लोज होतील आणि हे असं ओपन होतील आणि आन्सर इज 33 असं आपोआप होईल. पण त्याच्यासाठी असते एक बिगिनिंग, म्हणजे आपण सुरुवात केलेली आहे, आणि सुरुवातीला मात्र एक डिसिप्लिनली प्रॅक्टिस करणं गरजेचं, आणि तुम्ही करताय. सो तुम्ही सिनियर असाल, तुम्ही नवीन असाल, तरी प्रत्येकाने प्रामाणिकपणे सर्व डिसिप्लिन्स फॉलो करून प्रॅक्टिस करायची. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन असून आपण 3 कॅल्क्युलेशन बघू. तुम्ही तुमच्या फिंगर्सवर किंवा टूलवर करा. मी तुम्हाला फॉर्म्युला एक्सप्लेन करतो, त्या पद्धतीने करा. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. 94 करा सरळ जरा. 94 -44 हे बघा डायरेक्ट झालं. -20 आता -20 इकडे नाही होऊ शकत, म्हणून -20 फ्रेंड +30 -50. क्लिअर आहे. +25 हे बघा 20 इथं 20 +20 करायचं आहे, पण +20 इथं नाही होऊ शकत, म्हणून -30 +50. हा झाला +20 झाला, आणि हा 5 आता आपण केला. -11 आता -11चा -10 नाही होऊ शकत इथं, मग -10चा फ्रेंड आहे +40 -50, आणि -1चा फ्रेंड आहे +4 -5. जमेल. फक्त प्रॉपर रिकॉल करता आलं पाहिजे, आणि काय आपण करतोय, आपण काय ऍक्शन करतोय, म्हणून कॉन्सन्ट्रेशन. मला मायनस करायचंय की प्लस करायचंय हे मात्र कॉन्सन्ट्रेशन असलं पाहिजे, आणि आपोआप तुमच्या ब्रेन मधून रिकॉल येईल तुम्हाला. रेडी फॉर द कॅल्क्युलेशन. सेट द 0. ओके. 65 -11 हे बघा -11चा 10 डायरेक्ट झाला, पण 1 साठी +4 -5, and answer is the 54. ओके. -23 आता -20चा फ्रेंड +30 -50 -20 आणि -3 डायरेक्ट अवेलेबल, आणि आन्सर इज द 31. येतंय? यस, आय नो तुम्ही एन्जॉय करताय. अजून 2 कॅल्क्युलेशन बघू आपण. सेट द 0. आता तुम्ही करा. ओके. 54 केलंय सरांनी. 54 +20 केलंय सर्वांनी. -44 आता -40 साठी -40चा फ्रेंड +10 -50 आणि 4 डायरेक्ट अवेलेबल. बघा आन्सर काय दिसतंय सर्वांना. आन्सर इज द 30 दिसतंय. +22 20 साठी -30 +50 आणि 2 इज द डायरेक्ट अवेलेबल. +5 बघा आन्सर इज द 57 दिसतंय. 57. -4 करा. आता -4 साठी +1 -5 +11 10 डायरेक्ट आणि 1 ऑल्सो डायरेक्ट दिसतंय. -32 -30 साठी +20 -50 आणि 2 इज द डायरेक्ट अवेलेबल, आणि आन्सर इज द 32 येईल. आय नो येईल. ओके. आता आपण युनिट रॉडवर कॅल्क्युलेशन करू तुमच्यासाठी सर्व. ओके. रेडी फॉर 2 +2 -1 -3 +5 -4
मायनस 4 चा फ्रेंड +1 -5 +4 -1 +5 +3 डायरेक्ट अवेलेबल -6 +5 अगेन -3 -3 चा फ्रेंड +2 -5 -3 डायरेक्ट अवेलेबल आन्सर इज 1 आणि तुम्ही करताय आय नो. सो अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण आज फॉर्म्युला समजून घेतला. -50 आणि -5 आपल्याला कसा हेल्प करतो. थोडंसं हे फॉर्म्युले जे तुम्हाला बोर्डवर दिसत आहेत ते नोटबुकवर राईट करून बघा. थोडं रिदमिक बोला. -1 इज इक्वल टू +4 -5 -2 इज इक्वल टू +3 -5 -3 is equal to +2 -5 and -4 is equal to +1 -5 -4 चा फ्रेंड +1 -3 चा फ्रेंड +2 आणि -2 चा फ्रेंड +3 आणि -1 चा फ्रेंड +4. जेव्हा +4 करायचं असतो तर तेव्हा फ्रेंड असतो -1 आणि जेव्हा -2 करायचा असतो तेव्हा फ्रेंड असतो +3. जस्ट अपोजिट हे इन हाऊस कॅल्क्युलेशन होते. सो हा क्लास झाल्यानंतर आपल्या घरातले कोणी सिनियर मेंबर्स असतील, तुमचे फ्रेंड्स असतील, कोणी रिलेटिव्ह असतील, त्यांना पण थोडासा तुम्ही एक्सप्लेन करा म्हणजे तुमचे अजून रिव्हिजन होईल. आपण जे शिकतो ते कोणाला तरी आपण एक्सप्लेन केलं पाहिजे म्हणजे आपण एक्सपर्ट लेवलकडे जातो. सो अशी अपेक्षा आहे की तुम्ही कोणाला तरी हे एक्सप्लेन कराल, शिकवाल आणि तुम्ही एक्सपर्ट लेवलकडे जाल. पुन्हा आपण उद्या भेटू 15 मिनिट क्लासमध्ये. उद्या पण 15 सम एक फॉर्म्युला आपण घेऊया. 1 2 3 4 असं आपण डेली एक फॉर्म्युल्यावर प्रॅक्टिस करू आणि थोडं एक्सपर्ट लेवलला जाऊया. सो उद्या भेटू आपण परत लाईव्ह यूट्यूबच्या क्लासमध्ये. तोपर्यंत बाय बाय.